नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जागतिक नुस्तेमारी दिसाच्या निमित्तान कारवारात व्हड मिरवणूक. कारवार जागतिक नुस्तेमारी दिसाचो एक भाग म्हणून जिल्हा मुख्यालय कारवार हांगा नुस्तेमाराच्या वेगवेगळ्या संघटनेच्या आश्रयात व्हड मिरवणूक काढली. MLC गणपती उळवेकर, राष्ट्रीय मच्छीमार संघटनेचे राज्य सचिव चंद्रकांत कोचरेकर, जिल्हाध्यक्ष गणपती मांजरे, जिल्हा फेडरेशन अध्यक्ष राजू तांडेल, विविध मच्छीमारी संघटनाचे मंच निमंत्रक विकास तांडेल, सागरी वैज्ञानिक प्रकाश मेस्ता, करावली नुस्तेमारी कामगार संघाचे राजेश तांडेल, गणपती तांडेल, अंकुलातो राजू हरिकंत्र, पत्रकार TB हरिकंत्र आणि इतर प्रमुखान या मिरवणुकीचे नेतृत्व केले. मिरवणुकीनंतर राष्ट्रीय नुस्तेमारी संघटनेचे राज्य सचिव चंद्रकांत कोचरेकर हेमी नुस्तेमाऱ्याली 5 मुख्य मागणी पुराय करचे खातीर मुख्यमंत्री आणि गृह सचिवाक वेगवेगळी विनंती उपजिल्हाधिकारी राजू मगवीर कडे सादर केली आणि या विषयाचेर लक्ष घालच्याक विनंती केली. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. छत्रे कोंकण मराठा समाजाचो गोंयांत वर्धापन दीस साजरो. कारवारचे छत्रे कोंकण मराठा समाजाचे बांधव जे गोंय राज्यात स्थायीक आसात तेमी गेल्या 8 वर्सांच्यान पणजीत छत्रे कोंकण मराठा सांस्कृतिक मंडळ नांवान संघटना स्थापन करून प्रत्येक वर्साक मोठ्या दबाज्यान वर्धापन दीस साजरो करतात. या 8 वर्सां पैकी स्थापना केल्ली ही संघटना कोविड काळात 2 वर्सां वर्धापन करूं सादी जालें ना. हो 16वे वर्धापन 20 नोव्हेंबराक पणजी पर्वरी बार्देसच्या आझाद भवन हॉलात साजरो जालो. या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे म्हण प्रीमियर रियल इस्टेटीचे आणि हॉस्पिटॅलिटीचे मालक आणि उद्योजक श्री दिनकर साळुंके आणि श्री निलेश राणे गोंय राज्याचे डेप्युटी सुप्रिटेंडेंट पोलीस हेमी हजर आशिल्ले. या वेळार आयोजकातर्फेन श्री सत्यनारायण देवाली पूजा, महाप्रसाद आणि 10 वर्सां सकयल्या भुरग्यांसाठी सांस्कृतिक डान्स कार्यक्रम आशिल्लो. महिलांसाठी हळदी कुंकुम तशेंच समाजाच्या अभिवृद्धीसाठी चर्च करून समाजाच्या विद्यार्थ्याल्या कर्तृत्वाक उर्बा दिवसाठी बक्षीस आणि अभिनंदन कार्यक्रमासारखो सन्मान केलो. तशेंच गोंयच्या इतर वास्को, मडगांव, सावर्डे आणि फोंडाच्या कोंकण मराठा संघटनेन भाग घेवन कार्यक्रमात आपलो तेंको दाखयलो. मंडळाचे अध्यक्ष अशोक नायक आणि सेक्रेटरी प्रशांत नायक हेमी संघटनेचो उद्देश सांगलो. संघ सदस्याल्या परिवारान या कार्यक्रमात वांटो घेवन कार्यक्रम यशस्वी केलो अशें संघटनेचे सदस्य श्री बाळकृष्ण V साळुंके हेमी प्रसार माध्यमाक कळयला. क्षत्रिय कोंकण मराठा समाज आमगेर पणजेचो आमकां 16वो एन्युअल डे फंक्शन. आमगेली संघटना सुरू जावन 18 वर्सां जाली, पण काही कारणा खातीर 2 वर्स करूंक मेळना आमकां. ही आतां जे बशील आसा ते फुडें आमगेली ही नवीन कमिटी, ही ओल्ड कमिटी, आणि जे फाटले आमगेले उबे राविल्ले आसात ही नवीन कमिटी 3 वर्सां खातीर आमी केल्ली आसा. आणि आमी सामाजीक आमी कार्य करतात, सामाजीक स्पोर्ट्स कल्चरल हे सगळे इव्हेंट्स करतात आणि सगळे एक जावच्या खातीर आमगे सगळे एक प्लॅटफॉर्मार आमगे सगळे लोक येतात आणि वर्षानुवर्ष आमी हे कार्यक्रम करतात. हांव अशोक नायक, प्रेसिडेंट ऑफ मराठा
पणजी आणि आमचे हे एक्झिक्युटिव्ह मेंबर्स आज हे एन्युअल फंक्शनाक प्रत्येक गांवांतले प्रत्येक कोंकणांतले लोक हांगा येतात आणि सगळे बांधव कोंकणी बांधव एक जातात आणि कितें जे समाजी कार्य आसा ते आज आमी डिस्कशन करतात उलयतात. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्त्याले भाजपात प्रवेश. कारवार कातूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सहित 100 पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्त्याले भाजपात प्रवेश. मंत्री शिवराम हेबार हेमगेल अभिवृद्धी कार्यक्रमाचे कौतुक करून मुणगोड तालुक्याच्या कातूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष आणि 3 सदस्यांसहित सुमार 100 पेक्षा जास्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलो. माननीय कामगार मंत्री शिवराम हेबार हेमी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्याले पक्षाचे शाल घालून स्वागत केले आणि प्रत्येक कार्यकर्त्याक आपलं बूथ घटमूट करच्याक आवाहन केले. या वेळार कातूर ग्रामपंचायत अध्यक्ष रेणुका मायणनवर सदस्य आणि व्यवसाय सेवा सहकारी संघाचे सदस्य हाजीर आशिल्ले. यल्लापुरात रंगले सत्संग भजना शिबिर. यल्लापूर कारवार जिल्ह्याच्या यल्लापुरात नोव्हेंबर 21 तारखेक श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य श्री सोंदा स्वर्णवल्ली महासंस्थानम श्री श्रीमद गंगाधरेंद्र सरस्वती महास्वामीजील्या मार्गदर्शनान ग्रामाभिवृद्धी नोंदणीकृत आणि वनवासी कल्याण नोंदणीकृत या दोन्ही संस्थेच्या सहयोगान जाल्ल्या सत्संग भजना शिबिर 2022-23 या कार्यक्रमात विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमी भाग घेऊन भजन गायले. या भजना कार्यक्रमात विविध गावच्यान येयले वनवासी कल्याणाचे विद्यार्थी उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवारच्या अस्नोटीत 12 फूट लांबीचो किंग कोब्रा जातीचो सर्प धरलो. कारवारच्या अस्नोटी अंबीवाडा हिंगा 12 फूट लांबीचो किंग कोब्रा जातीचो सर्प धरील घटना घडली. दीपक सैल हेमगेल्या घरात रात्रीच्या वेळार घराच्या पाकाशात हो कोब्रा सर्प दृष्टी पडिल्ल्यान घरातल्या लोकांनी भयान धांदळ उडली. स्थानिकान अरण्य खात्याक माहिती देऊन संबंधित अरण्य रक्षक बसवराज इंगलगी आणि वॉचमॅन विलास फंडेकर हेमी घटनास्थळार हजर जावन सर्पमित्र चित्ताकुलाचो मुराद हेका माहिती देऊन त्याक आपयले. तेमी घटनास्थळार हजर जावन मुराद हेमी या सर्पा धरून रान खात्याच्या अरण्य रक्षकाक बसवराज इंगलगी हेमगेल्या ताब्यात दिलो. किती वयता मध्ये
हो गोपाळ कृष्ण हे ಅವ್ನು ಕರಿ ಮರ ಅವನ इकडे ಬಂದ್ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.